नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती पाहणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या मुलांसाठी सर्वात मोठी ठिकाणी गुड न्यूज आली आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो मोठी ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे, त्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली लाल बटनावरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून 10वी 12वी बोर्ड परीक्षेबाबत कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाहीये। म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी आताच खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करून घ्यायचं आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन झाला नसाल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला 10वी 12वी बोर्ड परीक्षेबाबत संपूर्ण स्टडी मटेरियल, संपूर्ण नवीन अपडेट, संपूर्ण PDF मटेरियल त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जात असतं। तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झालेत, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायला विसरू नका। आता आपण प्रोपर जाऊया संपूर्ण माहिती पाहण्यासाठी। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी प्रॉपर्टी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महत्त्वाच्या ठिकाणी बातमी आली आहे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो गुड न्यूज। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेची तयारी या ठिकाणी करत आहात का? ऑनलाईन शिक्षणामुळे लिखाणाचा सराव कमी पडतोय का? परीक्षेच्या 3 तासांच्या वेळेत पेपर पूर्ण होणार का? आज सुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडले असतील, तर असे प्रश्न तुम्हाला पडले असल्यास जरा इकडे लक्ष द्या। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत मार्च एप्रिल 2022 होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेत तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी 30 मिनिटे म्हणजेच अर्धा तास अधिकचा या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे। म्हणजे याचा अर्थ असा मित्रांनो की तुमच्यासाठी जो तुमचा 3 तासाच्या ठिकाणी पेपर होत होता, तर तो पेपर तुमचा आता मित्रांनो 3.5 तासाच्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे 30 मिनिटे तुम्हाला ठिकाणी एक्स्ट्रा दिली जाणार आहे। होय, परीक्षेदरम्यान पेपर सोडवण्यासाठी यंदा मित्रांनो विद्यार्थ्यांना जादा वेळ मिळणार असल्याचं राज्य शिक्षण मंडळाकडून मित्रांनो अधिकृतरित्या स्पष्ट केलं आहे। त्यामुळे दरवर्षी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत 3 तासांचा असणारा पेपर यंदा 3.5 तासांचा असेल, असं या ठिकाणी मित्रांनो जाहीर करण्यात आलेलं आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे, कारण 3 तासामध्ये पेपर तुमचा या ठिकाणी कंप्लीट होत नव्हता। दुसरं म्हणजे मित्रांनो, लॉकडाऊन तुम्ही जर बघितलं तर त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन शिक्षणामुळे सराव या ठिकाणी झालेला नाही आहे, लिखाणच त्यांचा सराव झालेला नाही आहे। त्यामुळे त्यांना 3 तासाचा जो काही वेळ आहे तो या ठिकाणी वाढवून देण्यात आलेला आहे आणि त्यांचा जो काही वेळ असणार आहे तो या ठिकाणी 3.5 तासांचा त्याचा असणार आहे। 3.5 तासांचा तुम्हाला या ठिकाणी पेपर असेल, त्या एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला मित्रांनो पेपर सोडवायचा असणार आहे। ही तुमच्यासाठी मित्रांनो सर्वात मोठी गुड न्यूज आहे, कारण तुम्ही जर बघितलं तर यापूर्वी मित्रांनो फक्त 3 तासांचा ठिकाणी पेपर व्हायचा आणि त्यामध्ये विद्यार्थी ठिकाणी पूर्णपणे पेपर लिहायचे, पण आता विद्यार्थ्यांच्या ठिकाणी सराव नसल्यामुळे विद्यार्थ्यांकरिता मित्रांनो राज्य शिक्षण मंडळाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की त्यांचा जो काही पेपर असणार आहे तो या ठिकाणी 3.5 तासांचा करण्यात आलेला आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, ही गुड न्यूज तुम्हाला ठिकाणी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा। आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी म्हणतात की बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन घेतली पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन घेतली पाहिजे की ऑफलाईन घेतली पाहिजे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे। जर तुमचंही मत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन घेतली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन झाली पाहिजे। आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुमचंही मत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑफलाईन घेतली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑफलाईन घेतली पाहिजे। जे तुमचं मत असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे, ऑनलाईन घेतली पाहिजे की ऑफलाईन घेतली पाहिजे हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा। एकही विद्यार्थी कामाने सर्वांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे। प्लसमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या ठिकाणी बोर्ड एक्झाम जवळ आले आहे, तर त्यासाठी तुम्हाला आणखी एक मी महत्त्वाची गुड न्यूज घेऊन आले, तर ती गुड न्यूज बघा, जेणेकरून तुमच्या लक्ष संपूर्ण माहिती येऊन जाईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ती गुड न्यूज या ठिकाणी अशी की मित्रांनो अनअकॅडमीतर्फे आणि आपल्या चॅनलमार्फत मित्रांनो तुमच्यासाठी एक महत्त्वाची बॅचेस मी या ठिकाणी घेऊन आले आहे। या बॅचेसमध्ये मित्रांनो तुमच्या या ठिकाणी जे काही बोर्ड एक्झाम जवळ आलेलं आहे, फायनल एक्झाम्स, तर त्या बोर्ड एक्झामची तुम्हाला ठिकाणी मित्रांनो प्रिपरेशन करून दिली जाणार आहे, तीही मित्रांनो पूर्णपणे। आता कशा प्रकारे मित्रांनो या बॅचचं नाव या ठिकाणी देण्यात आलं आहे मिशन फायनल एक्झाम 2022। तुमच्या मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच लक्ष ठेवायचं आहे, मिशन फायनल एक्झाम 2022 या बॅचमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचे आणि अभ्यास चांगल्या प्रकारे करायचे। तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे नक्की या ठिकाणी मार्क्स मिळणार आहे आणि तुम्ही चांगला करून या ठिकाणी मित्रांनो नक्की पास होणार आहात जर तुम्ही या बॅचमध्ये जॉईन झाला तर। आता ही बॅच मित्रांनो कशी असणार आहे, तर मिशन फायनल एक्झाम 2022 क्रॅश कोर्स फॉर PCMB, म्हणजे याचा अर्थ मित्रांनो की 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ही बॅच या ठिकाणी लॉन्च करण्यात आली आहे। 20 डिसेंबरपासून मित्रांनो ही बॅच या ठिकाणी सुरू झाली आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना तुम्हाला हिंदी लँग्वेजमध्ये शिकवलं जाणार आहे। आता ही बॅच मित्रांनो 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे प्लस 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो असणार आहे। संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत की मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे जॉईन व्हायचे, तुम्हाला या ठिकाणी काय काय बेनिफिट्स मिळणार आहे, काय काय तुम्हाला या
ठिकाणी फायदा मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन कसं होता येणार आहे हे थोडक्यात माहिती बघा. तुम्हाला काय करायचं आहे, या बॅचची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही गेल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्रिप्शन घेऊन घ्यायचं आहे. तेव्हाच तुम्ही या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी 24 महिन्याचे सबस्क्रिप्शन घेता येईल किंवा तुम्हाला 18 महिन्याचं घेता येईल किंवा मित्र तुम्ही किती महिन्याच्या ठिकाणी सबस्क्रिप्शन घेऊ शकता. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हे सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला या बॅचमध्ये त्या ठिकाणी फ्रीमध्ये जॉईन होता येणार आहे आणि तुम्हाला मित्रांनो हे महाराष्ट्रातील जे काही टॉप एज्युकेटर असतील यांच्याकडे तुम्हाला ठिकाणी शिकता येणार आहे. यामध्ये मित्रांनो मॅथ, फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री हे सर्व सब्जेक्ट तुमच्या ठिकाणी कव्हर केले जाणार आहे. प्लसमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं, जर तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन व्हायचे असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लवकरात लवकर या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे, सबस्क्रिप्शन घेऊन घ्यायचं आहे, तेव्हाच तुम्ही या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्रिप्शन जर घेत असाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर तुम्हाला फक्त कॅपिटलमध्ये मित्रांनो एकिन कोड त्या ठिकाणी वापरायचे आहे. तुम्हाला साईडला मित्रांनो एक कोड त्या ठिकाणी टाकण्याचा ऑप्शन दिलं असतं, त्यावेळी तुम्हाला एकिन हा कोड त्या ठिकाणी वापरायचा आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही एकिन कोड वापरला तर तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी 10% डिस्काउंट मिळून जाणार आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करा, त्या ठिकाणी जा, सबस्क्रिप्शन बटनावरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला साईटमध्ये एक चौकट दिलं असतं, त्या ठिकाणी फक्त एकिन कोड वापरा आणि अप्लाय बटनावरती क्लिक करा. तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी पे करायचे आहे आणि तुम्हाला हे सबस्क्रिप्शन घेऊन घ्यायचं आहे. तेव्हा तुम्ही या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या बॅचेसमध्ये जॉईन झाला तर तुम्हाला फायदा या असा मिळणार आहे की तुम्हाला मित्रांनो जे काही तुमचं संपूर्ण सिलेबस असणार आहे तो या ठिकाणी कंप्लीट करून दिला जाणार आहे. कारण विद्यार्थ्यांनी तुमचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिकवलं गेलं नाही आहे, तुमचा अभ्यास या ठिकाणी झालेला नाही आहे, तर यांच्यामार्फत तुमचा अभ्यास या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. प्लसमध्ये तुमच्या बोर्ड एक्झाममध्ये कोणकोणते क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी जास्त प्रमाणात विचारले जाऊ शकतात, कोणकोणत्या सिलेबसवर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात, याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बोर्ड एक्झाम या ठिकाणी कशा प्रकारे द्यायची याची तुम्हाला या ठिकाणी टिप्स दिले जातील आणि बोर्ड एक्झाममध्ये तुम्हाला या ठिकाणी चांगले मार्क्स कसे मिळवायचे यासाठी मित्रांनो तुम्हाला ठिकाणी टिप्स आणि ट्रिक्स हे सर या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहेत, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क्स मिळतील आणि चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी बोर्ड एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही पास होऊ शकता. जर तुम्हाला ह्यामध्ये जॉईन व्हायचे असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लवकरात लवकर या बॅचेसमध्ये जॉईन व्हा, सबस्क्रिप्शन घेऊन घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर 10% डिस्काउंट असेल तर फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मित्रांनो ही बॅच या ठिकाणी लॉन्च करण्यात आली आहे. बॅचचं नाव मित्रांनो बोर्ड रिव्हिजन अँड MHT CET 2022 प्रिपरेशन बॅच. आता विद्यार्थी मित्रांनो ही बॅच 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फायदा असं मिळणार आहे की तुमचे फायनल बोर्ड एक्झामची सुद्धा ठिकाणी तयारी केली जाणार आहे. प्लसमध्ये 12वीच्या नंतर या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी MHT CETची परीक्षा ठिकाणी देत असतात, तर त्याची सुद्धा मित्रांनो प्रिपरेशन तुमच्या ठिकाणी फ्रीमध्ये करून दिली जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो फायनल बोर्ड एक्झाम सुद्धा ठिकाणी तुमची कव्हर केली जाणार आहे, त्याची प्रिपरेशन प्लसमध्ये MHT CETची परीक्षा तुमच्या ठिकाणी मित्रांनो कव्हर केली जाणार आहे, जेणेकरून तुम्ही मित्रांनो MHT CET परीक्षेमध्ये सुद्धा ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकता याची तुम्हाला ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे. मॅथ, फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री, इंग्लिश हे सर्व सब्जेक्ट तुमच्या ठिकाणी कव्हर केले जातील. ही बॅच मित्रांनो 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लवकरात लवकर अनेक त्या ठिकाणी गेल्यानंतर सबस्क्रिप्शन बटनावरती क्लिक करा आणि लवकरात लवकर 18 महिन्यांचं किंवा 24 महिन्याच्या ठिकाणी सबस्क्रिप्शन घेऊन घ्या आणि त्या ठिकाणी फक्त 10% डिस्काउंट हवा असेल तर कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि जर विद्यार्थ्यांना तुम्ही आता जर 11वीसाठी जर तुम्ही या ठिकाणी सबस्क्रिप्शन जर घेतलं तर तुम्हाला 12वीचं या ठिकाणी सबस्क्रिप्शन बिलकुल मित्रांनो फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला खाली दिलेलं आहे. जर तुम्ही 11वी सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी 12वी सबस्क्रिप्शन या ठिकाणी फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. लवकरात लवकर या बॅचेसमध्ये जॉईन व्हा, संपूर्ण अभ्यासक्रम करून घ्या. MHT CETची सुद्धा ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे, म्हणून सर्वांनी या बॅचमध्ये नक्की जॉईन व्हा. ही बॅच 12वीसाठी असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर अनअकॅडमीवरती आता 12 महिन्यांचं किंवा त्याहून अधिक महिन्याचं या ठिकाणी जर सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला अनअकॅडमीतर्फे 4 महिन्याच्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. म्हणून सर्वांनी मित्रांनो 12 महिन्याच्या पुढचं सबस्क्रिप्शन घ्या किंवा तुम्ही 12 महिन्याच्या ठिकाणी सबस्क्रिप्शन घेऊ शकता किंवा 18 महिन्याचं किंवा 24 महिन्याच्या ठिकाणी तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकता. जर तुम्ही ते सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला ठिकाणी 4 महिन्यांचं एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन या ठिकाणी फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. म्हणून सर्वांनी लवकरात लवकर हे सबस्क्रिप्शन घेऊन घ्या आणि ह्यामध्ये तुम्हाला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणून सर्वांनी कॅपिटलमध्ये एक कोड वापरायचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकवर सर्वांनी क्लिक करा आणि लवकरात लवकर या बॅचमध्ये जॉईन तुम्हाला व्हायचं आहे.